हॅलो स्टुडंट्स, बघा आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन हा लेसन बघतोय. त्यामधील नेक्स्ट पॉईंट आहे अँगल बिटवीन लाईन्स रिप्रेझेंटेड बाय एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0. बघा आपल्याला अँगल फाइंड आउट करायचं आहे. त्यासाठी काय फॉर्म्युला आहे हे बघायचं आहे. मग तो फॉर्म्युला फाइंड आउट करण्यासाठी एक थेरम आहे. तर बघा थेरम काय आहे, द ॲक्यूट अँगल थीटा बिटवीन द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय एक्स स्क्वेअर प्लस 2hxy plus by square is equal to 0 is given by tan theta is equal to mod of 2 into under root h square minus ab upon a plus b. बघा हा फॉर्म्युला आहे tan theta फाइंड करण्यासाठी, अँगल फाइंड आउट करण्यासाठी. मग त्यासाठी आपल्याला प्रूफ बघायचं आहे. बघा काय आहे थेरम, द ॲक्यूट अँगल फाइंड आउट करायचं. ॲक्यूट अँगल म्हणजे लक्षात येते 90 डिग्रीपेक्षा लहान. The acute angle theta between the lines represented by x square plus 2hxy plus by square is equal to 0 is given by tan theta is equal to mod मध्ये 2 into under root h square minus ab upon a plus b. तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे. अँगल फाइंड करण्यासाठी हा फॉर्म्युला यूज करतात. एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करायचे आहेत या फॉर्म्युल्यावरती. तर बघायचं प्रूफ. तर इथे प्रूफ बघा, m1 लेट m1 आणि m2 बी द स्लोप्स ऑफ द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द इक्वेशन एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0. काय घेतलेत बघा, m1 आणि m2 हे जे होमोजेनियस इक्वेशन आहे, या इक्वेशनचे आपण हे दोन स्लोप घेतलेत m1 आणि m2. मग स्लोपची सम माहिती आहे आपल्याला, m1 प्लस m2 फॉर्म्युला काय आहे -2h/b आणि m1 आणि m2 फॉर्म्युला काय आहे a/b. हे दोन फॉर्म्युले आहेत आपल्याकडे. m1 प्लस m2 इज इक्वल टू -2h/b अँड m1 इंटू m2 इज इक्वल टू a/b. हे दोन फॉर्म्युले आहेत. मग आता ह्या दोन फॉर्म्युल्यानुसार आपल्याला सॉल्व करायचे. तर बघा ही एक कंडिशन आहे, m1 मायनस m2 ब्रॅकेट स्क्वेअर. हे लक्षातच ठेवायची स्टेप. m1 मायनस m2 ब्रॅकेट स्क्वेअर काय आहे तर m1 प्लस m2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4m1 इंटू m2. लक्षात ठेवायचं बघा इथं RRR म्हणजे रीड, रीराईट अँड रिमेंबर. ठीक आहे. तर बघा m1 मायनस m2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू m1 प्लस m2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4m1 इंटू m2. मग आता इथे m1 प्लस m2ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला काय आहे -2h/b ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4m1 इंटू m2ची व्हॅल्यू आहे a/b. आता याचा स्क्वेअर केला तर काय येईल, मायनसचा स्क्वेअर 4 येणार आहे म्हणजे 4h² स्क्वेअर मायनस 4a/b म्हणजे 4h². डिनॉमिनेटर सेम करायचं आहे b स्क्वेअर म्हणजे काय होईल 4h² मायनस 4ab/b स्क्वेअर. मग ह्या दोन्हीतून 4 कॉमन निघेल. 4 कॉमन घेतलं तर ब्रॅकेटमध्ये काय राहील h² मायनस ab/b स्क्वेअर. ही स्टेप आली म्हणजे m1 मायनस m2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हे स्टेप येते. मग आता काय करायचं बघा, m1 मायनस m2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 4 इंटू h² मायनस ab/b स्क्वेअर. मग आपल्याला m1 मायनस m2ची व्हॅल्यू पाहिजे. मग m1 मायनस m2ची व्हॅल्यू काय येणार, दोन्ही साईडचं स्क्वेअर रूट घेतलं तर काय होईल प्लस मायनस येईल. 4चं स्क्वेअर रूट काय येणार आहे 2 आणि h² मायनस ab हे स्क्वेअर रूटमध्ये येईल h² मायनस ab/b स्क्वेअरचं काय येईल b. आता बघा थीटा इज द ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स. टॅन थीटा आपल्याला 11th स्ट्रेट लाईनमध्ये हा आपण फॉर्म्युला बघितला आहे. थीटा इज द ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स. फॉर्म्युला काय आहे टॅन थीटा इज इक्वल टू m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. आता m1 मायनस m2ची व्हॅल्यू आली इथे काय आहे तर प्लस मायनस 2 अंडर रूट h² मायनस ab/b डिवायडेड बाय 1 प्लस m1 इंटू m2ची व्हॅल्यू काय आहे तर a/b. मग आता हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. डिनॉमिनेटर हा न्यूमरेटर आहे असाच येणार आहे. इथे काय होईल b प्लस a/b परत b ला b कॅन्सल होईल. काय राहील फक्त मॉडमध्ये प्लस मायनस 2 इंटू अंडर रूट h² मायनस ab/b प्लस a म्हणजेच a प्लस b म्हणजेच टॅन थीटा इज इक्वल टू 2 प्लस मायनसचं फक्त 2 काय घेतलं तर मॉडमध्ये प्लस असेल तर प्लसच घेतो आणि मायनस असलं तरी प्लसच घेतो. त्यामुळं
इथं काय येणार आहे मॉडमध्ये 2√h² - ab अपॉन a+b. बघा प्रूफ सोपं आहे एकदम. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे tan θ = याच्यावरती एक्झाम्पल आपल्याला सोडवायचे आहेत. तर बघा त्यासाठी थेरमसाठी डायग्राम काढणं गरजेचं आहे. एक्स आणि वाय ॲक्सिस फाइंड आउट करायचं. ओरिजिनमधून पास होणाऱ्या 2 लाईन फाइंड आउट करायचा. त्या दोन्ही लाईनमधील अँगल थीटा दाखवायचा. फर्स्ट लाईनचं इक्वेशन येणार आहे y = m1x आणि सेकंड लाईनचं इक्वेशन येणार आहे y = m2x आणि ते ओरिजिन दाखवायचं. याच्यावरून हे प्रूफ करायचं. तर बघा प्रूफ सिम्पल आहे. काय करायचं आहे बघा तुम्हाला tan θ = mod of 2 × √h² - ab अपॉन a+b दाखवायचे. मग इथे काय केलं आपण m1 आणि m2 हे 2 स्लोप घेतलेत. हे जे होमोजिनियस इक्वेशन आहे ह्या इक्वेशनचा आपण m1 आणि m2 हे 2 स्लोप घेतलेत. मग इथे m1 + m2 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे -2h/b आणि m1 × m2 ची व्हॅल्यू आहे a/b. हे आपण व्हॅल्यू बघितले सम ऑफ स्लोप अँड प्रोडक्ट ऑफ स्लोप ह्या 2 व्हॅल्यू आहेत. नंतर m1 - m2 ब्रॅकेट स्क्वेअर याची व्हॅल्यू काय येणार आहे तर m1 + m2 ब्रॅकेट स्क्वेअर -4m1 × m2. ही स्टेप लक्षात ठेवायची. रीड, रिमेंबर अँड रीराईट. तर बघा आता इथे m1 + m2 ची व्हॅल्यू माहिती आहे काय आहे तर -2h/b. ती ठेवली स्क्वेअर आहे स्क्वेअर होणार -4 m1 × m2 काय येणार आहे तर a/b. म्हणजेच इथे मायनसचा स्क्वेअर केला तर प्लसच येणार आहे म्हणजे 4h² - -4 × ab म्हणजेच 4a/b. मग आता डिनॉमिनेटर सेम करायचं. इथे b² आहे आणि इथे b आहे म्हणजे इथे वरती आपल्याला b ने मल्टिप्लाय करावं लागेल म्हणजे 4h² - 4ab/b². मग काय होईल बघा दोन्हीतून कॉमन काय निघेल 4 ब्रॅकेटमध्ये काय राहील h² - ab अपॉन b² आहे असं म्हणजे m1 - m2 ब्रॅकेट स्क्वेअर ची व्हॅल्यू काय आली 4 × h² - ab/b². मग आपल्याला m1 - m2 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. m1 - m2 म्हणजे स्क्वेअर रूट घेतले याचं प्लस मायनस येणार आहे 4चं स्क्वेअर रूट 2 h² - ab काय येणार आहे अंडर रूटमध्ये जाईल √(h² - ab) आणि b² काय होईल b. मग परत थीटा हा फॉर्म्युला एक लक्षात ठेवायचा. ॲज थीटा इज द ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स. काय फॉर्म्युला आहे tan θ = mod of m1 - m2 अपॉन 1 + m1 × m2. बघा इज इक्वल टू काय येईल m1 - m2 ची व्हॅल्यू फाइंड आउट केली प्लस मायनस 2 × √h² - ab अपॉन b डिवायडेड बाय 1 + m1 × m2 ची व्हॅल्यू आहे a/b आणि ही डिनॉमिनेटर क्रॉस मल्टिप्लिकेशन करा b + a/b होईल. परत b ला b कॅन्सल होईल फक्त काय राहील प्लस मायनस 2 × √h² - ab अपॉन b + a म्हणजेच a+b आणि हा झाला tan θ आणि हा फॉर्म्युला आहे tan θ = लक्षात ठेवायचा फॉर्म्युला आणि प्रूफ पण लक्षात ठेवायचं. प्रूफ विचारतात ठीक आहे. तसंच बघा रिमार्क आहे एक. तर काय आहे बघा रिमार्क फर्स्ट आहे लाईन having slopes m1 and m2 are perpendicular to each other if and only if IFF म्हणजे if and only if. बघा काय सांगितले लाईन्स हॅव्हिंग स्लोप्स m1 and m2 आर परपेंडिक्युलर टू इच अदर इफ अँड ओनली इफ. जर परपेंडिक्युलर असतील तर स्लोप कसं फाइंड आउट करतो आपण m1 × m2 = -1 किंवा और m1 = -1/m2 m1 = -1/m2. मग आता इथे बघा m1 × m2 ची व्हॅल्यू काय आहे a/b = -1. मग हा b इकडे आला तर -1 ला मल्टिप्लाय होईल म्हणजेच काय होईल a = -b आणि परत -b इकडे घ्या प्लस होईल म्हणजे a + b = 0. म्हणजेच दस लाईन्स रिप्रेझेंटेड बाय x² + 2hxy + by² = 0 आर परपेंडिक्युलर टू इच अदर इफ अँड ओनली a + b = 0. बघा जर लाईन्स परपेंडिक्युलरची कंडिशन लक्षात ठेवायची काय आहे तर a + b = 0. तुम्हाला एक्झाम्पल विचारतात लाईन्स ह्या परपेंडिक्युलर आहे ते दाखवा. मग परपेंडिक्युलर कधी येणार आहेत जर a + b ची व्हॅल्यू जर 0 येत असेल तर त्या लाईन्स परपेंडिक्युलर असणार आहेत. तर परपेंडिक्युलरसाठीची ही कंडिशन लक्षात ठेवायची ठीक आहे. तसंच बघा नेक्स्ट आहे लाईन्स रिप्रेझेंटेड बाय x² + 2hxy + by² = 0 आर कोइन्सिडंट
if and only if m1 is equal to m2 कोइन्सिडेंट आहे म्हणजेच पॅरलल असतील तर. बघा लाईन्स रिप्रेझेंटेड बाय एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0 आर कोइन्सिडंट इफ अँड ओनली इफ m1 इज इक्वल टू m2. जर लाईन्स कोइन्सिडंट्स असतील किंवा पॅरलल असतील तर दोन्ही स्लोप्स इक्वल असतात. म्हणजेच काय होणार, हा m1 m2 इकडे आला तर काय होईल, m1 मायनस m2 इज इक्वल टू 0 आणि m1 मायनस m2 ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला. काय आहे m1 मायनस m2 ची व्हॅल्यू, 2 इंटू अंडर रूट h स्क्वेअर मायनस ab अपॉन b इज इक्वल टू 0. परत b इकडे आला तर 0च होणार आहे, 2 इकडे आला तर 0ला डिवाइड होऊन 0च होणार आहे. म्हणजे काय राहील फक्त अंडर रूट h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 0. नंतर दोन्ही साईडचा स्क्वेअर केला तर काय होईल, स्क्वेअर रूट कॅन्सल होईल. फक्त काय येईल, h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 0. म्हणजेच h स्क्वेअर इज इक्वल टू ab. म्हणजेच लाईन्स रिप्रेझेंटेड बाय एक्स स्क्वेअर प्लस 2hxy प्लस by स्क्वेअर इज इक्वल टू 0 आर कोइन्सिडंट इफ अँड ओनली इफ h स्क्वेअर इज इक्वल टू ab. बघा दोन कंडिशन हे रिमार्क्स लक्षात ठेवा. जर लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर कंडिशन काय आहे, a प्लस b इज इक्वल टू 0 आणि लाईन जर कोइन्सिडंट किंवा पॅरलल असतील तर कंडिशन काय आहे, h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 0. ह्या दोन कंडिशन लक्षात ठेवा. एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी ह्या कंडिशन महत्त्वाच्या आहेत. आता आपण एक्झाम्पल बघूया. बघा एक्झरसाइज 4.2 काय बघा, फर्स्ट क्वेश्चन, शो दॅट लाईन्स रिप्रेझेंटेड बाय 3x स्क्वेअर मायनस 4xy मायनस 3y स्क्वेअर इज इक्वल टू 0 आर परपेंडिक्युलर टू इच अदर. बघा आपल्याला शो दॅट करायचं आहे. काय आहेत तर परपेंडिक्युलर आहेत एकमेकांना हे दाखवायचं आहे. मग परपेंडिक्युलर कधी असतात तर a प्लस b ची व्हॅल्यू जर 0 असेल तर ते परपेंडिक्युलर आहेत असं आपण म्हणतोय. फॉर्म्युला बघितला आहे आपण. मग आता इथे तेच बघायचं येतात का, तर बघा गिवन काय लाईन दिली, 3x स्क्वेअर मायनस 4xy मायनस 3y स्क्वेअर इज इक्वल टू 0. मग आता इथे a ची व्हॅल्यू काय येईल 3, 2h ची व्हॅल्यू येईल -4 आणि b ची व्हॅल्यू येणार आहे -3. मग बघा आता नाव a प्लस b, a किती आहे 3 आणि b ची व्हॅल्यू आहे -3. 3 - 3 काय येणार आहे 0 येणार आहे. म्हणजे a प्लस b ची व्हॅल्यू 0 आले. म्हणजेच लाईन्स काय असणार आहेत, परपेंडिक्युलर टू इच अदर. तसंच बघा नेक्स्ट दिले, शो दॅट लाईन्स रिप्रेझेंटेड बाय एक्स स्क्वेअर प्लस 6xy प्लस 9y स्क्वेअर इज इक्वल टू 0 आर कोइन्सिडंट. Show that lines represented by x square plus 6xy plus 9y square is equal to 0 are coincident. बघा कोइन्सिडंट दाखवायचं आहे म्हणजेच पॅरलल. कोइन्सिडंटची कंडिशन काय आहे, h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 0. मग ही दिलेली लाईन घ्यायची, याच्यावरून a ची व्हॅल्यू येईल 1, 2h ची व्हॅल्यू 6 येईल. म्हणजेच h किती येणार आहे 3 आणि b ची व्हॅल्यू येणार आहे 9. मग आपला फॉर्म्युला आहे h स्क्वेअर मायनस ab. h किती आहे 3, 3चा स्क्वेअर मायनस a 1 आहे आणि b 9 आहे. 3चा स्क्वेअर 9 मायनस 1 इंटू 9 9च येणार आहे. 9 मायनस 9 0. म्हणजे h स्क्वेअर मायनस ab ची व्हॅल्यू 0 आले. म्हणजेच दिलेल्या लाईन हा काय असणार आहेत, कोइन्सिडंट. बघा दोन्ही एक्झाम्पल लक्षात ठेवा. परपेंडिक्युलर कधी तर a प्लस b ची व्हॅल्यू 0 येत असेल तर परपेंडिक्युलर, आणि कोइन्सिडंट कधी तर h स्क्वेअर मायनस ab इज इक्वल टू 0 आलं तर ते काय असणार आहेत, कोइन्सिडंट असणार आहे. ठीक आहे. तर बघा तसंच नेक्स्ट आहे, फाइंड द व्हॅल्यू ऑफ k इफ लाईन्स रिप्रेझेंटेड बाय kx स्क्वेअर प्लस 4xy मायनस 4y स्क्वेअर इज इक्वल टू 0 आर परपेंडिक्युलर टू इच अदर. बघा काय सांगितले, फाइंड द व्हॅल्यू ऑफ k इफ लाईन्स रिप्रेझेंटेड बाय kx स्क्वेअर प्लस 4xy मायनस 4y स्क्वेअर इज इक्वल टू 0 आर परपेंडिक्युलर टू इच अदर. आपल्याला के ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आणि ही दिलेल्या लाईन्स काय आहेत तर परपेंडिक्युलर आहेत म्हणून सांगितले. मग परपेंडिक्युलर असेल तर कंडिशन काय आहे, a प्लस b इज इक्वल टू 0. मग बघा दिलेले इक्वेशन घ्या, याच्यावरून a ची व्हॅल्यू येईल k, 2h ची व्हॅल्यू येईल 4 आणि b ची व्हॅल्यू येईल -4. मग गिवन लाईन्स आर परपेंडिक्युलर म्हणजेच कंडिशन काय येणार, a प्लस b इज इक्वल टू 0. a ची व्हॅल्यू आहे k, b ची व्हॅल्यू -4 इज इक्वल टू 0. म्हणजेच k किती येईल 4. k ची व्हॅल्यू येणार आहे 4. बघा परपेंडिक्युलर सांगितले, मग परपेंडिक्युलरची कंडिशन घ्यायची आणि k ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. तसंच बघा नेक्स्ट
काय आहे बघा नेक्स्ट. फाइंड द मेजर ऑफ ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय 3x² - 4 √3xy + 3y² = 0. बघा काय सांगितले. फाइंड द मेजर ऑफ ॲक्यूट अँगल फाइंड आउट करायला सांगितले. ॲक्यूट अँगल फाइंड आउट करायचे त्यासाठी लाईनचे इक्वेशन दिले. मग आपल्याला ॲक्यूट अँगल फाइंड करण्यासाठी फॉर्म्युला माहिती आहे काय आहे. तर tan θ = mod of 2 × √h² - ab upon a + b. हा फॉर्म्युला माहिती आहे. या फॉर्म्युल्यानुसार काय करायचं आहे तर व्हॅल्यू फाइंड आउट करायचे. तर बघा इथे दिलेले इक्वेशन घ्या. दिलेल्या इक्वेशनमध्ये एची व्हॅल्यू काय येईल 3, 2hची व्हॅल्यू येईल -4 √3 म्हणजेच एचची व्हॅल्यू काय येईल -2 √3 आणि बीची व्हॅल्यू येईल 3. दिलेल्या इक्वेशनवरून ए बी आणि एचची व्हॅल्यू फाइंड आउट करून घ्यायची. आपला फॉर्म्युला माहिती आहे ॲक्यूट अँगल फाइंड करण्यासाठी tan θ = 2 × √h² - ab upon a + b म्हणजेच mod of 2 √h² म्हणजे -2 √3 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ए किती आहे 3 आणि बी किती आहे 3 अपॉन a + b म्हणजे 3 + 3. मग सॉल्व करा. कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे. कॅल्क्युलेशन करा. 2 × -2 √3चा स्क्वेअर मायनसचा स्क्वेअर 4 प्लस येणार आहे 2चा स्क्वेअर 4 आणि √3चा स्क्वेअर 3 म्हणजे 4 × 3 12 आणि -3 × 3 9 अपॉन 6 म्हणजेच काय होईल बघा. mod of 2 × √12 - 9 3 अपॉन 6. इथे 2/6 आहे म्हणजे काय होईल 1/3 म्हणजे √3 अपॉन 3 म्हणजेच 1/√3. मग tan θ = 1/√3 आहे म्हणजेच काय येणार θ = 1/√3 ही व्हॅल्यू कशाची आहे तर tan π/6. π/6 म्हणजेच 30 डिग्री म्हणजेच θ किती येणार π/6 रेडियन और 30 डिग्री. तर बघा या पद्धतीने काय करायचं आहे ॲक्यूट अँगल फाइंड आउट करून घ्यायचे. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला बघूया.